जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक येत असल्यानं जायकवाडी धरणातून पाणी सोडण्यात आले अशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मात्र जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडलेच नाही, अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन तहसीलदार महेश सावंत यांनी केलं आहे. पाहूयात. जायकवाडी धरण आणि नाथसागर जलाशयाची क्षमता आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत 37% पूर्ण भरलेली आहे आणि अद्याप धरण भरण्यासाठी पुरेसा अवकाश आणि अवधी आहे, कालावधी लागणार आहे. सद्यस्थितीत 1,61,000 क्युसेक या वेगाने आवक पाण्याची धरणामध्ये सुरू आहे. परंतु व्हॉट्सॲपवर काही ग्रुपवर व्हिडिओ पसरवले जातात की जायकवाडी धरणाचे सर्व दरवाजे उघडलेले आहेत आणि पाणी सोडलेलं आहे. या व्हिडिओ ह्या जुन्या आहेत, 2017 किंवा तत्पूर्वीच्या व्हिडिओ काही लोक अपलोड करत आहेत आणि विनाकारण लोकांमध्ये भीती पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की जायकवाडी धरण भरण्यासाठी अद्याप कालावधी बाकी आहे. आत्ता 37% क्षमतेनं धरण भरलेलं असल्यामुळे उद्या सकाळपर्यंत आपण जास्तीत जास्त 50% कॅपॅसिटीनं धरणात पाणी येईल आणि तदनंतर मग इनकमिंग फ्लोच्या क्षमतेवर आपल्या प्रशासनाकडनं योग्य ते निर्णय घेतले जाणार आहेत. तरी अद्यापपर्यंत पाणी सोडण्याची कोणती कारवाई झालेली नाही किंवा तसा निर्णय झालेला नाही, त्यामुळं गोदावरी काठावरच्या सर्व नागरिकांना माझी विनंती की कुणीही घाबरून जाऊ नये किंवा अफवावर कुणीही विश्वास ठेवू नये आणि अशा अफवाही कुणी पसरू नयेत. अशा अफवा पसरवणाऱ्या व्यक्तींवर देखील प्रशासन कारवाई करणार आहे. त्यामुळं विनाकारण लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल अशा कोणत्याही अफवा व्हॉट्सॲप ग्रुपवर कोणीही पसरू नयेत अशी विनंती आहे.